साध्या सर्दी खोकला आजाराच्या उपचारासाठी रामपुरी कॅम्प येथील डॉक्टर पिंजाणी खाजगी रुग्णालयात दाखल केले असता 5 वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय. डॉक्टरच्या चुकीच्या इंजेक्शनमुळे मृत्यू झाल्याचा आरोप करीत नातेवाईकांसह भीम ब्रिगेडने याआधीही आक्रोश केला होता. आता गुन्हा दाखल झाला असतानाही डॉक्टर पिंजाणी दाम्पत्यांना अटक करण्यात आली नसल्याने 11 ऑक्टोबरला पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयात अनेकांनी ठिय्या देऊन आपला संताप व्यक्त केलाय. जिल्हा सामान्य रुग्णालय प्रवेशद्वारावर जवळ सुद्धा गर्दी दिसून आली. शहरातील 5 वर्षीय सृष्टी उर्फ दीक्षा सुनील थोरात मृत्यू प्रकरण अद्याप शांत झाले नाही. 11 ऑक्टोबरला पुन्हा मृतक दीक्षाचे नातेवाईक भीम ब्रिगेड संस्थापक राजेश वानखळे आणि कार्यकर्तेसह शेकडो महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. रामपुरी कॅम्प येथून राधाकृष्ण मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल येथे सर्दी खोकला झाला म्हणून उपचाराला 8 ऑक्टोबरला ऍडमिट केले. येथील डॉक्टर पिंजाणी दाम्पत्यांनी दीक्षाला चुकीचे इंजेक्शन दिल्याने उलटी झाली. अशात दीक्षाला दुसऱ्या खासगी रुग्णालय आणि तिथून पुन्हा जिल्हा सामान्य रुग्णालयात मृत्यू झाला. डॉक्टर पिंजाणी यांच्या चुकीच्या इंजेक्शनामुळे मृत्यू झाला असा थेट आरोप नातेवाईकांनी केला. तर भीम ब्रिगेडचे राजेश वानखळेसह पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर पिंजाणी विरोधात आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. 11 ऑक्टोबरला पुन्हा डॉक्टर पिंजाणी दाम्पत्यांना अटक करण्याची मागणी करीत जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. डॉक्टर पिंजाणी यांच्या हॉस्पिटल परवाना रद्द करण्यात यावा, त्यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात यावा ही मागणी करण्यात आली. यावर आता जिल्हा सामान्य रुग्णालय शल्य चिकित्सक डॉक्टर सौदाळे यांच्यासोबत बैठक घेऊन अहवाल प्राप्त झाल्यावर अटक करण्याची कारवाई सुरू करण्यात येईल असे सांगण्यात आल्याने जिल्हा सामान्य रुग्णालयाचे प्रवेशद्वार समोर दुपारी मृतक दीक्षाचे नातेवाईक सह भीम ब्रिगेड पदाधिकारी मोठ्या संख्येने दिसून आले. यावेळी राजेश वानखळे यांनी आपली डॉक्टर पिंजाणी आणि लोकप्रतिनिधी विरोधात आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने व आंबेडकरी चळवळीतील सामाजिक संघटना व पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी गेलो असता तेथे जिल्हाधिकारी साहेब व ACP पूनम पाटील मॅडम व क्राईमचे चोरमोले साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिले की सदर घटना जी ही घडली आहे, दीक्षा हिला ज्या डॉक्टर पिंजाणीने इंजेक्शन देऊन हिला मृत्यूमुखी पाडलेले आहे, त्याकरिता आम्ही तो अहवाल किती दिवसात सादर होणार आहे व डॉक्टर पिंजाणी दाम्पत्याला कधी अटक होणार आहे याकरिता जेव्हा निवेदन घेऊन आम्ही गेलो असता त्यांनी आम्हाला सांगितलं की सिव्हिल सर्जन यांचा आम्हाला अहवाल घ्यायचा आहे, त्याकरिता आपण सिव्हिल सर्जन यांना भेटण्यासाठी इरविन हॉस्पिटल येथे जायचं आहे. आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयामधून इथे आलो आणि इथे डॉक्टर सिव्हिल सर्जन सौंदळे हे वरुडला गेले असता आम्हाला 3:30 या ठिकाणी डबल बोलावण्यात आलं आहे आणि 3:30 CS आणि भोसले साहेब आणि ACP पूनम पाटील मॅडम यांच्यासोबत आमची बैठक आम्ही 3:30 घेण्यात येत असून त्याकरिता अहवाल किती दिवसात येणार आहे व किती दिवस लागणार आहे व पिंजाणी दाम्पत्याला किती दिवसात अटक करण्यात येणार आहे त्याकरिता बैठक ही 3:30 ठरलेली आहे. म्हणून आम्ही याकरिता इथे आलो होतो. आता इथून आम्ही शांततेने घरी जाऊन 3:30 जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पोहोचणार आहोत. संदर्भात 8 तारखेला दीक्षा हिचा मृत्यू हा 12:30 ते 1 दरम्यान झाला. त्या दिवसपासून आज 8, 9, 10, 11 आजची 11 तारीख
झालेली असून 4-3 दिवस झालेले आहे, पण तरी आरोपी डॉक्टर स्नेहा विक्की पिंजानी व डॉक्टर विक्की पिंजानी यांना अटक करण्यात नाही आली, त्यामागे अमरावती शहरातील अमरावती जिल्ह्याचे जे स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणतात आणि आम्ही जनतेची कारभारी म्हणतात, जनतेच्या सेवेत आम्ही अहोरात्र झटत असतो असे म्हणणारे आमदार खासदार असे राजकीय लोक आहेत, त्या लोकांचं डॉक्टर पिंजानी यांना बळ आहे आणि ही खोटी अफवा नसून माझ्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा आहे आणि माझ्याकडे प्रूफ असल्याशिवाय मी कधीच बोलत नाही। माझं काम सरळ आहे, बाप दाखव श्राद्ध कर। जर त्यांना जर वाटत असेल की आम्ही त्या डॉक्टर पिंजानीला आम्ही श्रेय देत नाहीत तर माझ्याकडे 3 रेकॉर्डिंग आहे 3 लोकांच्या आणि तिन्ही लोक हे साधारण आहेत आणि साधारण लोकांजवळ ही चर्चा झालेली आहे की त्यांना समजवा। त्यांना आम्ही सांगतो, पोलिसांना सुद्धा फोन गेले आहेत, पण पोलीस प्रशासन यांनी राजकीय नेत्यांचे एक सुद्धा न ऐकता त्या दिवशी सरळरित्या जनतेच्या सोबत राहून थोरात परिवारासोबत राहून 304 गुन्हा दाखल केला आणि आज आम्ही त्यांच्यावर ॲट्रॉसिटीची सुद्धा मागणी केली आहे, ते सुद्धा त्यात वाढवण्यात येणार आहे असे सुद्धा आम्हाला आश्वासन ACP पूनम पाटील मॅडम यांनी दिलेले आहेत की ज्या त्या गोष्टीत काळ्या करणं बंद करा, लहान लेकरू आहे गदळे हो, त्यांची सुद्धा त्या लेकरासाठी सुद्धा रस्त्यावर उतरा आणि ही जर तुम्हाला थोडीशी लाज लज्जा असेल तर येणाऱ्या अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये हा संसदमध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये असेल हा प्रश्न उचला की सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला डॉक्टरांच्या संबंधात की डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात येऊ नये, चौकशी करा, अहवाल सादर करा, हे करा ते करा, तो नियम तात्काळ तो GR खारिज करून जर असे कृत्य जर डॉक्टर करत असेल, लहान लेकरांचा जर बळी घेत असेल तर डॉक्टरांना तात्काळ तिथेच अटक करण्याचा हा GR तयार करून जो GR सर्वोच्च न्यायालयाने केला आहे तो तात्काळ रद्द करून नवीन GR तयार करण्यात यावा। जर थोडीशी आमदार खासदार मंत्री संत्री गृहमंत्री यांना लाज असेल लज्जा असेल आणि जनतेची खरंच जर चिंता असेल तर त्यांनी हा निर्णय घेण्यात यावा। जय भीम, जय संविधान।